मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं मुनिं ब्रह्माण्डाः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रेयः आचार्याः श्रीमदाचार्याः सद्गुणे जन्मनि श्रीगुरुभ्यो नमः हरिः आताची सर्वे रामसेवकाक संबोधून दोन्ही लोकांनी तुमगेले तांगेले मनोगत तांगेले हर्ष तुमगेले तांनी मांडलेला आसा आणि कालच्या दिसाची आमगेले हर्षोद्गार केले आसा किंतु आताची दोन आशीर्वाद स्वामी सांगता म्हळ्यार कितें दोन निमिष मात्र मी येताची समय थोडा विलंब झाला आसा आता नक्कामतीन तान सांगले की स्वामी मागशी राहून आम्ही कुटुंबाम घर घेवपा अशी तशी म्हटल्यार एक लक्षात दवर घ्या तेन्ना तुम्ही संतोषार उरतात तेन्ना तुमकां मस्त संतोष जाता मस्त हर्ष जाता मस्त खुशी केन्ना जाता तेन्ना तुम्ही मुखार उरपाची आमी मागशी उरता म्हळ्यार आनी जेन्ना तुमकां चड कश्ट येता तेन्ना चड त्रास येता तेन्ना आमी मुखार उरपाची तुम्ही मागशी उरता आनी कष्टा समयाचेरी आमी तुमकां मार्ग दाखयताची सुखाच्या समयाचेरी तुमगे मागशी आमी रावून गेलो मुखार चलता म्हळ्यार आनी हे उत्सवा संदर्भारी तुम्ही मुखारी आमी मागशी कित्याक म्हळ्यार संतोषाचे वातावरणांत तुम्ही बरे रीतीन सहकार दिले आता सांगले रिजल्ट कसा नाही कित्या म्हणून रिजल्ट तेन्ना सांगचे जाता आशिल्ले तेन्ना ऑलरेडी पेपर सेट केले आसले आनी लोक येता हे ते आमी सांगले तशें आमगेले हे महोत्सवाक आमगे क्वेश्चन पेपर एक आशिल्ले आनी क्वेश्चन पेपर मुखार आयिल्ले पेपर आशिल्ले आनी ते तात्पर्य कशें की म्हळ्यार आमगेर अपेक्षा आशिल्ले दिसाक 6,000 7,000 10,000 दिसाक 1 लाख म्हणून लेकिन 1 लाखात क्वेश्चन पेपर आनी 2 लाखात क्वेश्चन पेपर 2 लाखाचे क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व केले म्हळ्यार 1 लाखाचे असले ना आरामशीर मॅनेजेबल ते एकाच समजावून घेऊन आम्ही कोर्स रेडी केले 1 लाख लोक येताची दिवसात 10,000 लोक येता तितला आम्ही मंडप घालचे तित लोकांना सीटिंग कॅपॅसिटी 3 पंक्ती करचे थोडे लोकांना 3 घालचे 1 लोक आम घालचे बाकी लोक आम घालचे थोडे भव्य करचे हे आमचे क्वेश्चन पेपर रेडी आशिल्ले हे कशी कितें पास जाता आमगे अभिप्राय ते एकाच समजावून घेऊन 600 व्हॉलंटियर जोडलो व्हॉलंटियर तितले जाता मॅनेजेबल जाता किंतु लोकांची आमकां 2 लाख येता ना ते 2 लाख मॅनेज करून कोणाकडचे पहिले खंयचे रीतीन एक तत्व अभिप्राय यानाशी हे कार्यक्रम केलता ना तर तुम्ही चेक करता हे कार्यक्रम एक संपूर्ण महोत्सवात मस्त लोक आजूबाजू उलयताले माझ्या शंकर महादेवन आले कार्यक्रम मस्त बरे आशिल्ले ना मैत्री ठाकूर आले तिले एक मस्त हे केलं लोक मस्त नाचायला लागलो मारे अशी तशी ना महेश काळे वगैरे कशी झाले अशी झाले उर्दू सांगताले उर्दू उर्दू लोकांना पळया तांका अवकाश उर्दू देऊन गेला आपण मेळले अशी काय व्यवस्थित तुमका व्यवस्थित
मागीर मानतो त्या रूमात ऑलरेडी 7-8 लोक असायची तांदूळ मध्ये घुसून गेलो तांदूळ गेलो कसं ती झालं पण सामनाची किती सामनाची माझ्या मठा कामा केल्या स्वामीला कामा केल्या आणि आपल्या जन्मात अवकाश मिळती नाही आता काही आरोग्य काय साधत ठेवले जे कल्चरल लोक आले त्यांना तसं तुमचं कसं कष्ट असा तसं कष्ट त्यांना नाशे बट आम्ही खूप लोक तांदील बद्दल चढवले हे कार्यक्रम वर झाला आणि कार्यक्रम वर झाला त्यांनी आले हे केलं त्यांनी खाली 2 तास केले तिथून तुम्ही हा अकरा दिवस घडले तो आमका जन्मभर आमगेर मनातून एक भागातून तुम्ही केले तसं ग्राम सेवा केली कार्य शाश्वत जाऊन आमगेर मनातून होता तशी शाश्वत जाऊन तुमच्या घरातून तुमच्या दुकानातील जनरेशन कळ काम केली हे कार्यक्रम झाल्यानंतर तुमच्या घरात स्वामीला आशीर्वाद पत्र मिळते पाऊस उतरची आम्ही अरे 20-25 वर्षानंतर कोणीतरी ते पत्र वाचले मागे बाबाई ते व्हॉलंटियर जाऊन ग्रामसेवक जाऊन स्वामीला सर्वही लोकांना तुमका आशीर्वाद पत्र देतात आणि स्टॅम्प पेपर या ज्ञान स्वतः आम्ही जे श्रीकार भांगेरू तुम्ही सदस्य कोण मुख्य असा काही प्रवेशिताची 80 दिवसात कठीण असा मस्करो काही असाची 80 दिवसात स्वाम्याला हस्ते आमका फलमंत्राक्षता मिळतात आणि मुकाबले दिवसांत कोण कोण सेव केलं असा कोण नाम राहिलं असा ते सर्वही लोकांना पत्राक आम्ही श्रीकार नामी त्यांचे घडाक एक स्वाम्याला मठातर्फे एक आशीर्वाद पत्र दिवचे तसे आम्ही व्यवस्था करता म्हणजे इथल्या रामना शिवुरका राम सेवकालय एक सेवा निरंतर जाऊन की अशी मठाची फोटो स्वामी फोटो अशी जी तुझ्या सहकार मुकाबले दिवसातही अपेक्षित असा तदनंतर आदिवस तसे आमच्या भजना सप्ताह डिसेंबर 24 खोले ना डिसेंबर 31 तारीख पर्यंत हे एक 7 दिवसाचे कार्यक्रम असा योगा योग बळया हदनापुरा 71 ताक आमगे मठ स्थापन झाले 2025 ताक आमगे हे वर्ष परिपूर्ण जाता लौकिक रीती सो आता हे भजना सप्ताह कसं नसा आता डिसेंबर 31 ताकची डिसेंबर 31 ताकची आमगे अयोध्यातू स्थापन झाले तसे रामलल्ला प्रतिष्ठापन जाऊन करेक्ट दुसरे वर्षाचे प्रतिष्ठापन महोत्सव डिसेंबर 31 तारखेला अर्थात करेक्ट आमगे 50 वर्षाचे परिपूर्णतेचे समयाची सेकंड वर्षाचे प्रतिष्ठापन उत्सव हे तिथी प्रमाणे पौष शुद्ध द्वादशिक तिथी प्रमाणेची ते वर्धंती उत्सव येतासा ते नाम कशी दिसले की 31 तारीखाक रामलल्ला द्वितीय प्रतिष्ठा महोत्सव आणि त्याची दिवसात आमगे भजना सप्ताहाची वेळेची मंगल उत्सव दरम्यान मिळाली त्या करेक्ट 50 वर्षाचे परिपूर्णता आम्ही हे केले तो त्यानिमित्तानं भजना सप्ताहाचे कार्यक्रम बांधून घेतले असा आणि आमगे मठ परंपरेतून 50 वर्षाचे इतिहासातूची प्रप्रथम पंथा धावची तशी आम्ही हे रेकॉर्ड घेतले असा आमको कसा आताची तुम्ही कुठून रिझर्व केली तसले रज उठूची हे फंक्शन आणि ते दवा घेतले आणि जे लोक कुठून रिझर्व कोण घे दवरले हे उठूची आज तुम्ही वापर करून घेतले तू कसं की मला डिसेंबर संदर्भात क्रिसमस रज उठता एक्स्ट्रा टाइम मिळता सो जब उठू लोकांना पत्रकाळी घेऊन गेलो भजनाचे सप्ताह आमको एक तुम्ही सहभाग करते तशी आमका मस्त एक विचार असा की मुकाबले रामनवमी
अत्यंत गोड प्रमाणारी करपाक कारण कसं की म्हणारी लास्ट 1-2 वर्ष आमका तिथं गोड प्रमाणारी रामदेवा उत्सव करचे जालना गोड रथ कांडी आमका करचे अवकाश मेळना मस्तीतले कार्यक्रम आशिल्ले मस्तीतले आमका कन्स्ट्रक्शनाचे आशिल्ले तितून येवचे रामनवमी महोत्सव अत्यंत गोड रीतीन करपाक आमी लेगीत आसा त्या निमित्तान तेन्ना वयतेची तुमगेर हांगा उपस्थिती जावपा तदनंतर आमगे अंबू वर्साचे मुकामी वर्साचे चातुर्मास वयतेची पद्धत खूप असे निमित्तान आज ऑलरेडी सॅम्पल तरी आज पळयल्ले आसाची संपूर्ण 10 दिवसांतू सो ते हे 10 दिवस जाले ते 2 महिन्याचे उरता सो मुकामी दिवसांत चातुर्मासाक वयतेची सर्व लोकांनी सहभाग जावपाक मेळून आयच्या दिवसाक सर्व लोकांना हे विषय सांगितला आसा आयच्या दिवसाक सर्व लोकांना फलमंत्राक्षर प्राप्त जाता सर्व लोकांना फलमंत्राक्षर घेऊन घेऊन सर्व लोक कृतार्थ जावपाक मेळ्या संदर्भारी रामदेव वीर विठ्ठलाची प्रार्थना करीत आम्ही आशीर्वाद परमेश्वराचा मी मंगल करीत